संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि इकडे अंधार खूप लवकर पडतो. विंटरमध्ये UK मध्ये संध्याकाळी 4 वाजताच अंधार पडतो पूर्ण. पाऊस आहे, बाहेर जायचा प्लॅन होता पण पाऊस आहे. सो पाऊस आहे आणि मस्त ती थंडी सुटली आहे. पाऊस असला की आपल्या सर्वांना आठवतं ती कांदा भजी. सो आम्ही जेव्हा ठाण्यामध्ये राहायचो तेव्हा कधीही काही खावंसं वाटलं की लगेच खाली गेला, एक वडापाव आणला, एक कांद्याची भजी प्लेट आणली आणि खाल्लं. सो आय वॉज सो लकी ॲट दॅट टाईम. पण इथे असं नाही आहे. इथे आपल्याला स्वतःच बनावं लागतं. सो आज आपण बनवणार आहोत वडापाव. सो लेट्स गो. फर्स्ट ऑफ ऑल आपण घेऊया बटाटे उकडवून. कुकरमध्ये बटाटे टाकलेत मी. थोडंसं वरून मीठ टाकू, थोडंसं मिक्स करूया आणि कुकर लावून घेऊया. आपले बटाटे उकडून होत आहेत तोपर्यंत आपण त्याचं बॅटर बनवून घ्यायचा. सो फर्स्ट घेऊया बेसनाचं पीठ आणि हे त्याचं बॅटर बनवू. आता आपण बेसनाचं पीठ तरी घेतलं आहे चांगलं गाणीमधून. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकूया आणि चांगलं मिक्स करू. मी बॅटर बनवताना मोस्टली कोमट पाणी घेतो, त्याच्यामुळे बॅटर खूप चांगलं बनतं. आता आपण बटाट्याच्या भाजीसाठी जो लागणारा मसाला आहे तो प्रिपेअर करून घेऊया. आता आपण बारीक करून घेऊया त्याचा मसाला. त्यासाठी मी घेतला आहे कोथिंबीर, लसणाच्या 4 पाकळ्या, 5 मिरच्या आणि थोडंसं आलं. सो लेट्स गो.
वडापाव म्हटलं की लसणाची चटणी ही आलीच. लसणाची चटणी बनवूया आपण. त्यासाठी लसूण घेऊया, थोडेसे रोस्ट करूया ते आणि त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकू. यात थोडंसं लाल तिखट टाकूया. आपले वडापाव तर बनून झालेले आहे. टेस्ट एकदम झकास झाली आहे. मी जिथे राहतो शॅरन आणि की त्यांच्यासोबत राहतो. शॅरनला वडापाव खूप आवडतो. शॅरन, what you would like to say about this? I would like to say that this is the most delicious Indian burger you'll ever have in England. तो असा होता आजचा आपला वडापावचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमची वडापावची आवडती ठिकाणं कुठली हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थँक्यू.